अनंत टी दे रिफ्रेश हमी। आज प्रथमतः शिवसेना नेते माजी मंत्री आदित्यजी ठाकरे आपले या विभागातील या जिल्ह्यातील शिवसेनेचं ज्येष्ठ नेतृत्व सतीश सावंत साहेब यांच्या या निवासस्थानी त्यांचं आगमन झालेलं आहे। खळा बैठकाच्या निमित्ताने पदाधिकाऱ्यांच्या खळा बैठकांचं नियोजन करण्याचं आम्ही माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांकडे एक सुतोवाच केला मुंबईमध्ये आणि त्यांनी त्याला ताबडतोब होकार दिला। अर्थात आदित्यजींची खळा बैठक म्हटल्यानंतर काही जणांच्या पोटात मागच्या 2 दिवसापासून पोटशूळ उठतो। जमाल गोटा त्याला देण्याचा प्रयत्न तुमच्यापैकी पण बऱ्याच जणांनी केला, परंतु नेहमीच स्वतःची टिमकी मिरवणारा आणि भारतीय जनता पक्षाची लाचारी पत्करून भुंकणाऱ्या प्राण्याची भूमिका बजावणारं हे टिल्लू पिल्लू त्याला ह्या कणकवली मतदारसंघातून कायमचा हद्दपार करण्याचा निर्धार सुद्धा आज अर्थात माननीय आदित्यजींच्या खळा बैठकाचं महत्व तुम्हाला सुद्धा माहिती आहे। खळा हे आपल्या घराचं अत्यंत महत्वाचं ठिकाण असतं। इथे समोर तुळशी वृंदावन, उद्या ह्या तुळशी वृंदावनाकडे तुळशी विवाह होणार, अशा एक पवित्र स्थळ आपल्या घराचं असतं। त्या खळ्याची विटंबना करण्याचं काम जे कोण भारतीय जनता पक्षाचे लाचार मंत्री गद्दार मंत्री करतील त्यांना मात्र आता कायमचा निरोप आपल्याला द्यावा लागेल। या ठिकाणी माननीय सतीश सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपले आमदार वैभवजी नाईक, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, त्याचबरोबर आमचे गौरीशंकर खोत, अरुणभाई दुधवडकर आणि इतर सर्व सन्माननीय पदाधिकारी, अतुल रावराणे, हे सर्व पदाधिकारी साहेब शेतकरी आणि बागायतदारांच्या प्रश्नावर मागच्या महिन्यापासून खूप आक्रमक झालेले आहे। अभ्यासपूर्ण ते माहिती घेत आहेत आणि पीक विमा शेतकऱ्यांना आणि बागायतदारांना जो मिळाला पाहिजे, जवळजवळ 83 कोटी मिळाला पाहिजे होता, परंतु ह्या राज्य सरकारने माहिती नाही मागच्या 2 वर्षापासून सवतीच्या पोराप्रमाणे आपल्या कोकणाला ते वागवण्याचा प्रयत्न करतात। उद्धव साहेबांच्या कृपेने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सिंधुदुर्ग जिल्ह्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळालं, पण ज्यांचं खाजगी वैद्यकीय महाविद्यालय आहे त्यांनी तो किती आटापिटा केला आपल्याला पण माहिती आहे। परंतु उद्धव साहेबांसारख्या कोकणावर प्रेम करणाऱ्या आणि मातोश्री जे आहे की कोकणात खऱ्या अर्थाने कोकण हे आपला परिवार समजते, त्या मातोश्रीने सिंधुदुर्गाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय दिलं, हे साधी सुधी गोष्ट नाही। यावर्षी साहेब 3री बॅच आलेली आहे, पुढच्या वर्षीपासून इंटर्नशिप चालू आहे, म्हणजे दरवर्षी पुढच्या वर्षीपासून 100 नवीन डॉक्टर्स ह्या जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे। आपण कोकणावर खूप काय दिलेलं आहे, अजूनही देणार आहात। थोडासा जरी ह्या पाठीमागे जाण्याचा जरी वेळ असला तर ही पुढची गरुड झेप असेल आणि पुढच्या मंत्रिमंडळामध्ये आपण सुद्धा मोठ्या उच्च स्थानावर असणार, याबद्दल कोणतीही शंका नाही। मी संजयजी पारकर जिल्हा प्रमुख झाल्यानंतर प्रथमतः त्यांच्या नेतृत्वाखाली ही पहिली बैठक खळा बैठक आज या ठिकाणी होते। मी आपल्याला साहेब बोलण्याची विनंती करतो। जय महाराष्ट्र। असं बसतो की दिसते नाही, इथे बसतो की दिसतो ना मी। सतीशजी धन्यवाद। पहिलं तर आपण आम्हाला आपल्या अंगणात हे करण्याची संधी दिली। सतीशजी तुम्ही आता स्वागत करत असताना मला सांगत होतात की ते किती मोठं प्रेम शिवसेनेसाठी दिवसेंदिवस वाढत चाललेलं। आता जसं खासदार साहेबांनी उल्लेख केला की आमचा थोडा प्रयत्न चाललेला की कोकणात परत दौरा आम्ही संधी शोधत असतो, कोकणात कधी परत यायचं, कारण एक वेगळं वातावरण असतं, शांत चांगलं वातावरण असतं, निसर्ग खूप सुंदर आहे। आणि गणपतीच्या वेळी देखील आम्ही प्रयत्न केला होता की घरोघरी जाऊन आपले पदाधिकारी जे आहेत, कारण आम्ही नेहमी ऐकत असतो मुंबईतून कोकणात अनेक लोक गणपतीच्या वेळी येत असतात आणि मग गावाच्या सगळ्या गोष्टी ऐकत असतो, वेगळ्या गप्पा ऐकत असतो, आणि मी पण ठरवलेलं की यावेळी जाऊन बघायचं की कसं वातावरण असतं। ते झाल्या आम्ही एक ठरवलं की चला पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे, आपण कोकणाचा दौरा करू। पण मी त्यांना सांगत होतो राऊत साहेबांना की ह्यावेळी मोठी भाषणं ठेवायची नाहीत आणि मोठ्या सभा ठेवायच्या नाही, मला अंगणात जाऊन बसायचं आहे, खळ्यात जाऊन बसायचं आहे। आणि खरोखर जे आपले पदाधिकारी आहेत एक वेगळं वातावरण असतं, जे कुटुंबासारखं आहे, एक परिवार आहे। दिसतो ना तुमचा मोबाईल? अरे दादा फोटो काढू नंतर आपण। तर हे करायचं होतं। सकाळपासून खळा बैठका सुरू आहेत आणि
खरं तर हा शब्द आता गेले 2 दिवस पूर्ण मीडियामध्ये तोच चालला की खळा बैठका. उत्साह दिसतोय, जोश दिसतोय, समोरून राजकीय पोटदुखी पण दिसत आहे. आणि जेवढी त्यांच्या पोटात पोटदुखी आहे, मी त्यांना एकच सांगेन की डर अच्छा है. करत राहा, आम्हाला टीका आमच्यावर करत राहा, आम्हाला शिव्या देत जा, कारण हेच तर आमचं इंधन आहे. तुम्ही म्हणजे विरोधक, जनता मेंदे भाजप सरकार विरोधक म्हणून बसलेले खोके सरकार, जे महाराष्ट्र द्रोही सरकार आहे, महाराष्ट्र द्वेष्टे आहेत, ते जेवढे आपल्याला शिव्या देतील ते आपल्यासाठी चांगले आहे. आणि म्हणून मी मागच्या वर्षी पण बोललेलो की ठीक आहे, मी एक तरुण मुलगा लढत आहे, 32 वर्षाचा त्यावेळी होता, 33 वर्षाचा झालो. काही लोक जास्ती वय वाढवतात, कोणी 36 वगैरे बोलतात, मी 33च आहे अजून. दाढी जरी असली तरी म्हणजे काढली तरी 15 वर्ष काढतील असं वाटत नाही ना. पण जे काही असेल, जे काही वय असेल, हा एक तरुण मुलगा या खोके सरकारला घाबरून ठेवतोय, हे मला अभिमानाची गोष्ट आहे. गंमत तुम्हाला सांगतो, माझ्याच मतदारसंघात वरळीमध्ये एक डिलाय रोड नावाचा पूल आहे. तुम्ही अनेक लोकांनी ऐकलं असेल, कारण आपल्या इकडचे लोक खूप मुंबईत कामाला वगैरे असतात. तो पूल गेले अनेक वर्ष बंद होता, काम सुरू होतं, कोविडच्या काळी थोडं बंद होता. मग प्रत्येक महिन्यात मी जाऊन पाहणी करायचो. एप्रिल मे मध्ये मी खडी घोटाळ्याचा विषय घेतला, कारण हा पूल असेल, आमचा गोखले ब्रिज असेल, हे सगळं बंद होतं. आज असं मला कळण्यात आलेलं आहे की त्यांनी 6 वाजता उद्घाटन ठेवलं. हा आता गंमत आहे का तुम्ही, मागच्या आठवड्यात पूर्णपणे पूल तयार होता, 10 दिवस पूल झालेले तयार होता, एकदम लोड टेस्टिंग वगैरे सगळं होतं. मी विचार करतो हे जनतेसाठी उघडत का नाही. तर मला 1-2 ते BMCचे अधिकारी बोलले, साहेब काय करणार, आमचे बिल्डर पालकमंत्री आणि दुसरे पालकमंत्री, त्यांना वेळच नाही जनतेसाठी, इतर ठिकाणी घराघरा फिरत असतात, राजकारण करत असतात, पण जनतेसाठी वेळ नाही. तर म्हणून ठीक आहे, चला मी स्थानिक आमदार आहे, जाऊन आम्ही पोलीस पालिकेत उघडले आणि उद्घाटन केलंय, जाहीर केलं. लगेच केस टाकली, हे टाकलं, ते म्हणलं ठीक आहे, चला तुम्ही मला महाराष्ट्रासाठी काम करत असताना, जनतेसाठी काम करत असताना फासावर लटकवलं तरी चालेल, पण मी महाराष्ट्रासाठी काम करणार. मला वाटलं दुसऱ्या दिवशी पूल उघडतील, तिसऱ्या दिवशी पूल उघडतील, चौथ्या दिवशी, 5व्या दिवशी पूल उघडायचं काय नाव घेत नाही, बंद करून ठेवलं. आज बरोबर इथे कोकणात आलोय, मी नाहीये म्हणून पुलाचं उद्घाटन सुरू. बरं ठीक आहे, चला जर असंच असेल तर मुंबई ट्रान्स हार्बर लिंक जो पूर्णपणे तयार आहे त्याचं पण उद्घाटन करा. मी आपल्याला आठवत असेल नवी मुंबईच्या मेट्रो बद्दल ट्विट केलं होतं, त्याच्यानंतर त्याचं उद्घाटन केलं. हे ट्विटची ताकद ही खूप मोठी आहे. आणि म्हणून सोशल मीडियावर वगैरे असताना देखील माझा हाच प्रयत्न होता की तुमच्याशी थेट येऊन बोलावं, कारण जी आता निवडणूक आपल्या समोर आलेली आहे ती ह्याच कारणासाठी महत्वाची आहे, कारण आपल्या डोक्यावर असं एक सरकार बसवलं गेलेलं आहे, आक्रमण झालं आपल्यावर, जसं आधी व्हायचे ना मोगलांच्या वेळी तसं आक्रमण झालं. आणि असं एक सरकार घटनाबाह्य, घटनेच्या विरोधात सरकार बसवलं गेलं आहे, ज्याला महाराष्ट्र बिलकुल आवडत नाही, महाराष्ट्र पसंत नाही. मला तुम्ही सांगा, जर ह्या सरकारला महाराष्ट्र आवडत असता तर वेदांता फॉक्सकॉन गुजरातला गेलं असतं की महाराष्ट्रात आलं असतं? जर ह्या सरकारला महाराष्ट्र आवडत असता, महाराष्ट्र आपला वाटत असता, महाराष्ट्राबद्दल अभिमान असता, तर हे एअरबस, टाटा, बलराम पार्क, वेदांता फॉक्सकॉन वगैरे सारखे जे प्रकल्प आहेत ते गुजरातला गेले असते की महाराष्ट्रात आले असते? वानखेडेला फायनल झाली असती की तिथे अहमदाबादला झाली असती? आणि वानखेडेला असती जिंकलो असतो ना 100%. मूळ मुद्दा हाच आहे की परत मी हे सांगत आहे की हे सरकार जे बसलेलं आहे ते महाराष्ट्राच्या विरोधात काम करत आहे, आपल्या घटनेच्या विरोधात काम करत आहे, लोकशाहीच्या विरोधात काम करत आहे. आणि हे सरकार तुम्हाला मान्य आहे का? जे तुम्ही पीक विम्याचा विषय सांगत होतात मला, खासदार साहेब आपण पण बोलला, पीक विम्याचा प्रश्न नुसतं इथे नाही, बागायतदारांचा तर आहेच आहे, पण विदर्भात तेवढा आहे, मराठवाड्यात तेवढा आहे. प्रत्येक ठिकाणी जर आपण पाहाल तर शेतकऱ्यांनी विश्वास पुन्हा एकदा ठेवून पीक विमा कंपन्यांवर विमा घेतलेला आहे, पण नुकसानचा कुठेही पैसा तर जो विम्याचा यायला पाहिजे तो आलेला नाही ना. नुकसान भरपाई सरकारकडून काही मिळत आहे, पंचनामे होतात, प्रशासन कदाचित आपलं काम करत असेल, पण कुठेही सरकारकडून मदत झालेली नाही. गेल्या 1.5 वर्षामध्ये 1 रुपया सुद्धा हे शेतकऱ्यांना मिळाला नाही. घोषणा होतात, होर्डिंग लागतात, बॅनर लागतात, सगळं काही होतं, पण मूळ जे सरकार आपल्या जनतेमध्ये पाहिजे तसं कुठेही दिसत नाही. मला आठवतं जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार आलं, कोकणाला आपण जास्ती प्राधान्य देण्याचा प्रयत्न करत होतो, कारण आपल्या हक्काचं कोकण आहे, जसं आपला पूर्ण महाराष्ट्र आपला आहे. पण इथे अनेक प्रकल्प असे होते की रखडून पडले. जे 2 हॉटेल्स बद्दल मी सकाळी पण बोलत होतो, मी आता सकाळी येताना विचारलं की काय परिस्थिती आता परत त्याची, मला वाटतं बंद पडलेत परत. जे 2 हॉटेल मला एक ताज चौक, दुसरं अजून एक होतं, जे मी 3 की 4 वर्षाचं असताना म्हणजे 93-94 मध्ये
असताना हे प्रकल्प सुरू झाले असतील त्यावेळी मला माहिती आहे तुमचं पण वय तसंच असेल, सगळे जे इथं मला तरुण दिसतात, हे मी 29 वर्षाचं झाल्यानंतर जेव्हा कॅबिनेटचा मंत्री बनलो त्याच्यासमोर माझ्यासमोर प्रस्ताव आला की हॉटेलचं करायचं काय. एका मिनिटात मी मान्यता दिली की हॉटेल झाली पाहिजे आपल्या मिनिटात. बारसू वगैरे सारखे जे लोक नाणार सारखे प्रकल्प आपल्या डोक्यावर बसवतात, लाठीचार्ज करून बसवतात, गोळे घालून बसवतात, पण जे चांगले इको फ्रेंडली प्रकल्प आहेत, जे आपल्या इकडच्या स्थानिक लोकांना, स्थानिक मुला-मुलींना उद्योग निर्माण करून देऊ शकतात, रोजगार देऊ शकतात, असे प्रकल्प आपल्या कोकणात आणण्यापासून हे रोखत आहेत. चिपीचं विमानतळ असेल, काल पण मला गोव्यातून यायला लागलं कारण चिपीचं विमानतळ आता फ्लाईटच कुठे. चिपीचं विमानतळ उद्धव साहेब असताना आपण उद्घाटन करून घेतलं, जोर जबरदस्ती आपण केली, सांगितलं की ते ऑपरेटरला कॅन्सल करू, सुरू करून घेतलं, सरकार बदललं आणि आता काय चाललंय, चालू होतं विमानतळ ते नाईट लँडिंग वगैरे होत होती नाही, काहीच नाही. आणि म्हणून मी पत्र पण लिहिलंय की ह्या ऑपरेटरला जो कॉन्ट्रॅक्ट आहे त्याला जर जमत नसेल तर MIDC ते एअरपोर्ट परत घ्यावं आणि चांगल्यापैकी चालवावं, कारण कोकणाचा विकास हा झाला पाहिजे, पण तो विकास हा शाश्वत विकास झाला पाहिजे. झाडं तोडून निसर्ग संपवून हा विकास चालणार नाही आणि कोकणी माणसावर दुसरं कोणी बसवता कामा नाही. असं जर असेल तरच हा विकास झाला पाहिजे, बरोबर ना. पण हे सगळं करत असताना आपल्याला प्रत्येक निवडणूक ही महत्वाची ठरणार आहे आणि म्हणून परत एकदा सांगतो मी की पदवीधर जी निवडणूक आहे ती एवढी महत्वाची आहे, कारण लोकसभा निवडणुका असतील, विधानसभेच्या असतील, निवडणुका लागल्या मला खात्री आहे की आपला भगवा फडकणार म्हणजे फडकणार, पण जिंकणारच. पण ही जी निवडणूक आहे ह्याच्यात आपल्याला थोडी मेहनत करणं गरजेची आहे. मेहनत एवढ्यासाठीच करणं गरजेची आहे कारण आपले जे पदवीधर असतात, सेनेटसाठी जे तुम्ही काम केलेलं ते मुंबई विद्यापीठाचेच पदवीधर लागतात, पण ही जी निवडणूक आहे पदवीधर निवडणूक, त्याच्यात तुम्ही जगभरातून कुठूनही तुम्हाला डिग्री मिळाली असेल, मग तुम्ही डॉक्टर असाल, लॉयर असाल, इतर काही असाल, डिप्लोमा असाल, तुम्हाला जगातून कुठच्याही विद्यापीठातून तुम्हाला पदवी मिळाली असेल, पदवीधर असाल, ह्या मतदारसंघात राहत असाल तर तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. एकच आहे, दोनच आहेत ऍक्च्युली. पहिलं म्हणजे तो पदवीधर असायला पाहिजे आणि ह्या मतदारसंघातलाच पाहिजे. दुसरं तो आपल्या शिवसेनेचा असला पाहिजे. पलीकडच्यांचे मतदार नोंदवू नका. आपले जे हक्काचे आहेत त्यांना ओळखून तुमच्या मित्रपरिवारातले असतील, परिवारातले असतील, व्हॉट्सअपच्या लिस्टवर असतील, फेसबुकच्या लिस्टवर असतील, जे कोणी असतील त्यांना नोंदवण्याचं काम करा. हा टप्पा जो आहे हा आजपासून सुरुवात झालेली आहे, याची 9 तारखेपर्यंत 9 डिसेंबर पर्यंतच आहे. किशोरजी इथे आलेले यंत्रणा प्रमुख आहेत, ते रोज अपडेट घेत आहेत, उद्धव साहेबांना थेट अपडेट देत आहेत. कारण उद्धव साहेबांना पण एक उत्सुकता आहे की कुठचे पदवीधर आपले कुठून येतात, किती आहेत, पदाधिकारी किती काम करत आहेत. कारण शेवटी पक्षाचा पदाधिकारी म्हटल्यानंतर प्रत्येक निवडणूक ही महत्वाची असते. आणि नुसतं इकडचं नाही, मी तुम्हाला सांगतो, जर तुमचं ओळखीचं कोण मुंबईत असेल, जर तुम्हाला वाटत असेल अरे हा पदवीधर आहे, हा इथे अमुक ठिकाणी काम करतो, याला शिवसेनेशी जोडून दिलं पाहिजे, हे पण तुम्ही काम केलं पाहिजे. कारण जसं मी सांगितलं की विधानसभेत आणि लोकसभेत आपलं सरकार तर येणार, आपलं बहुमत तर बनणार, पण त्याच सोबत विधान परिषदेत देखील आपलं बहुमत झालं पाहिजे आणि आपले आमदारही वाढले पाहिजे. मागच्या वर्षी बघा जी निवडणुका झाल्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या, महाविकास आघाडी सगळीकडे जिंकलेलीच आहे. म्हणजे जो सुशिक्षित मतदार आहे, जो पदवीधर आहे, तो आपल्यासोबत खंबीरपणे उभा आहे. आणि हेच वातावरण पाहता मग कसब्याची निवडणूक असेल ती आपण जिंकलो. पुणे आणि चंद्रपूर लोकसभा ही लावायला तयारच नाही, तरी सेनेटची निवडणूक देखील रद्द केलेली आहे. जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, ह्या सगळ्या निवडणुका आता तांबून ठेवलेल्या आहेत. पण जी निवडणुकीची संधी आपल्याला आलेली आहे हे आपल्याला राज्यासाठी सोनं करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेन, कळकळीची विनंती करेन की पुढचे 10 दिवस प्रत्येकाने ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी 100, 150, 200 भरले असतील, अजून 100 कसे भरता येतील ह्याच्यावर लक्ष द्या. ज्यांनी 10 भरलेले आहेत ते 30 पर्यंत कसे करता येईल त्याच्यावर लक्ष द्या. ज्यांनी अजून 0 भरलेले आहेत स्वतःपासून सुरुवात करा आणि आजूबाजूचे 5 तरी आपल्याला फॉर्म भरता येतील का. प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी 10 जर फॉर्म मला इथे भरून दिले तर आपल्या इथे बहुमत बनतं आणि आपण ही सीट काढतो म्हणजे काढतोच. एक महत्वाचं आहे, एक जिंकणं महत्वाचं असतं, पण त्याच्यापेक्षा जास्ती मताधिक्य किती घेतोय ते गरजेचं. आणि म्हणून जसे आज आपली खळा बैठक किती घेतलेली आहे, मला अपेक्षा हीच आहे की आपण सर्वांनी अशाच खळा बैठका वेगळ्या ठिकाणी घ्याव्यात आणि लोकांना पटवून द्यावं आणि खास करून पदवीधरांपर्यंत पोहोचावं की ही निवडणूक किती महत्वाची. कारण खूप वेळा असं होतं की अरे माझ्या एका मताने काय होणार आहे. एक मत तुमचा इतिहास घडू शकतं, त्या एका मतासाठी काम करणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.